जोडी. यूट्यूबकर तुमका कशी वाटली परब किचन आणि परब किचनमध्ये फक्त स्नेहा सरोजची जोडी. आता हे 2-3 शब्द मी वर खाली केलंय हा, त्याच्यामध्ये ॲड केलंय कारण माझी नाही एवढंसं हे होता आणि त्याच्यामुळे ना आता लगेच पटकन संपवत आणि मग तुमका माहिती आहे माका बोलायची खूप सवय आहे. म्हणजे तुम्ही बोलतात ना गॉसिप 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 आणि त्याच्या अगोदर सांगते सॉरी. आताचा जो अगोदर ह्याच्या अगोदर जो लाईव्ह आपण 4:30ला चालू केलेला तो लाईव्ह अचानकपणे बंद करण्याचं कारण या होता की विरारमध्ये ना सकाळपासून झाला कसा वहिनी पण सांगता की लाईट जाता येता जाता येता आणि आता काय होता नेटचा प्रॉब्लेम होता. येता जाता. त्याच्यामुळे खरंच सॉरी तुमका म्हणजे खाली खूप सारे चांगले चांगले प्रश्न होते. खूप जण लाईव्हमध्ये येल्लेली आणि बोलतात ना त्यांना उत्सुकता होती की आता हे खारे शंकरपाळे जे मी तुमका नरम झालेले दाखवते माझ्या लेकान वाटतं काहीतरी घेऊन गेलो तरी पण तुमका दुसरे दाखवते ते नरम न होण्यासाठीची आजची रेसिपी आ. आता तुमच्या परत एकदा माफी मागतो कारण टेक्निकल प्रॉब्लेम होतो आणि ते नेटचा प्रॉब्लेम होतो त्यामुळे आम्ही तुमचा तो लाईव्ह कंटिन्यू होतो. माझी एंट्री नव्हती आणि ती मग तो कारण तुमका दिलेला कारण मी चकले तळत होते 2 घाणे रवलेले माका सोनग्यात पाडून देत होता आणि 2 घाणे रवले तर म्हटले तू कर सुरुवात मी येते तोपर्यंत. तर मी इल्या आणखीन ह्यो प्रॉब्लेम झालो म्हणजे मी खालीच असाय लिफ्टच्या इथे आणि तेवढ्यात ह्यो प्रॉब्लेम झाला म्हणजे एकदमच लाईव्ह स्टक झाला. मी म्हटलं झाला काय तर आमचे हे म्हणजे आमची टीम आमचे हे म्हणजे आमची टीम त्यांनी सांगितलं अगो काय नाही झालं तुझा लाईव्ह अडकला. म्हटलं अडकला हां म्हणजे त्याच झाला ना वायफाय गेलो आणि आता म्हटलं वायफाय गेलं तर आता काय करूया मग आमका तो लाईव्ह एंड करूचीच गरज लागली आणि ह्यो दुसरो लाईव्ह आता ती काय ते जे प्रश्न विचारलेले त्या तायांनी परत ह्या लाईव्हमध्ये तुम्ही यावा आणि तुमचे प्रश्न खाली कॉपी पेस्ट करा आणि विचारा आम्ही तुमका नक्की वहिनी आणि मी माका जा सुचतलं तर मी दितलं म्हणजे जे माझ्या अनुभवातून आणि वहिनी दुसरं पर्याय सांगतलं जसं एकाच प्रश्नाचं दोघांनी 2 जसं मी विचारलंय वहिनी की आता विचारते बघा तुम्ही येऊच्या आधी लाईव्हला म्हणजे माका उशीर जाण्याचं कारण आजच्या लाईव्हचं उशीर खरोखरचं कारण सांगते बघा. लीना म्हणून एका ह्याचा फोन नंबर आला म्हणजे कॉल इलो कारण आमचा जो नंबर आहे ना त्याच्यावर आम्ही कॉल पण उचलतो व्हॉट्सअप पण उचलतो. तर त्या होत्या 70 वर्षाच्या आजी. त्यांनी मला म्हणालं अगो मी काय झालं मला थोडी विसरायची सवय आहे मी काय केलं मी तुम्ही दाखवल्याप्रमाणे ना बेसनचे लाडू करूक गेले डाळ चांगली भाजलंय आणि भाजून आणल्यानंतर त्याचं असं बेसनचं पीठ बनवलं पण झाला कसा मी विसरलंय की तुम्ही बेसन भाजूक नाही आणि त्याच्यात घातलंय पिठी साखर भाजूच्या आधी तर आता मी करू काय तर ह्याच्यावर मी काय पर्याय दिला आणि तुम्ही काय पर्याय दिला हे खाली कमेंट करा. तर त्याच्यावर मस्त मस्त उत्तर आली. आता तुम्ही काय उत्तर दिलं. मी तर सांगितलंय यांनी माका फोन केल्यानी बाबाजीनी की असं असं तर मी बोललंय आता काय साखर घातल्यावर तर भाजू शकत नाही पण जुनी लोक काय करायची माहितीये गूळ टाकून आपले पिठाचे लाडू करायचे ते कमी तुपात कमी तूप किंवा डालडा घेऊन ते भाजून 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 जसे ते नरम होतात तोपर्यंत त्यांनी भाजून भाजून ते लाडू वळवायचे. पण आता काय करतो आपण आम्ही पण पिठी साखर मिक्स केल्यावर म्हणजे तुपात तर भाजतावच बेसन पण पिठी साखर मिक्स केल्यावर कडून कडून तूप ओतायचा आणि लाडू वळवायचे. तो पण पर्याय मी 2 पर्याय तुमका सांगितले आणि मी सांगितलंय करंजी करूचो पर्याय आणि एका ताईने सांगितले त्याचं बेसनची वडी करू शकता नाही तर मोहनथाल करू शकता. पण आता ज्याला जो अनुभव असात त्याने त्याप्रमाणे ती वस्तू म्हणजे बोलतात ना करायची. दुसऱ्या ताईने प्रश्न विचारला की मी शंकरपाळ्या करायला गेली गोड्या शंकरपाळ्या त्या पण पीठ थोडंसं त्यांनी जेव्हा शंकरपाळ्या करायला गेलं तेव्हा थोडंसं गोडपणा कमी वाटला तर मी त्यांना सांगितलं त्याच्या मळलेल्या पिठावर थोडीशी पिठी साखर भुरभुरा आणि पीठ थोडंसं असं मळल्यासारखं करा. आणि एक तर प्रश्न एवढा भारी होता माझ्या अनुभवामधला तोच उत्तर देता देता लाईव्ह थोडासा आपला ब्रेक झाला. त्या ताईंनी काय म्हटलं की मी माझी मुलगी झोपलेली आणि ती उठली लहान मुलं आहे आणि 2 तास झालं मी गोड्या शंकरपाळ्याचं पीठ मळून ठेवलं तर काही प्रॉब्लेम होणार नाही ना. तर मी त्यांना सांगितलं घाबरू नका थोडंसं सुखं कोरडं मैद्याचं पीठ घ्या ते त्याच्यामध्ये मिक्स करा आणि तुम्ही त्या शंकरपाळ्या लाटा. हे मी त्यांना उत्तर दिलं. पण त्यांनी कुठल्या केल्या होत्या गोड्या शंकर कशा केल्या होत्या आता ते हा ते आता आपल्या पद्धतीने केल्या तर मैदा मिक्स करायची गरज नाही कारण तो मैदा रवा मैदा थोडं ओढून घेणार मग दुधाचा हात लावून लावून तुम्हाला मळावं लागेल. नरम पडलं असेल तर सरोजनी सांगितलेलं मैदा मिक्स करून तुम्ही शंकरपाळ्या करू शकता. हा म्हणजे दोघांपैकी ज्या पद्धतीने तुम्ही केलं ठेवलेलं पीठ चालतं पण ते काय होतं कडक होतं लाटायला एवढं होतं.
हां, तर असं हे पर्याय आहेत. तर कुणाला अजून काही प्रश्न विचारायचे असतील, तुमचे काही म्हणजे सजेशन असते किंवा तुमची काही तुम्ही काय करता ह्याच्यावर, ते जर तुम्हाला खाली कमेंट करून तुम्ही आम्हाला सांगा, म्हणजे आम्ही ते वाचून सांगतो, की आम्ही काय करतो आणि तुम्ही पण काय करता. म्हणजे आमच्याबरोबर सगळ्यांना सुद्धा कळेल, की त्याला काय सोल्युशन आहे. जसं पदार्थ असतो तो वर-खाली होतो कधी-कधी, कारण माझा पण अनुभव आहे. भार्गवला झोपवून सगळ्यांचा होतो, हां. असं कोणी नाही की परफेक्ट होतो. हलवाईच्या दुकानात होतो, पण त्याला काहीतरी जोड पर्याय करायचा, त्या पदार्थाचा वेगळा दुसरा काहीतरी पर्याय शोधू शकतो, मधला मार्ग. असं करायचं. सगळ्यांच्या हातून चूक होते, जास्तीचं करायला गेलं किंवा विसरून गेलं. आता सकाळी मी पण बोलता बोलता माझी तुपाची किटली गॅसवरच राहिली आणि भरपूर तूप कळलं. दुसरं तूप कळलं तर काय हरकत नाही, ते वितळलं गेलं म्हणा. पण काय झालं, किटली पूर्ण तुपाची होती ती काळपट पडली. असं आता होतं, बोलण्याच्या नादात होतं. होतं हां. आता हे बघा, आपण दाखवतो मी. हे बघा, ह्या ज्या खाऱ्या शंकरपाळ्या आहेत, ह्या एकमेकांना चिपकल्या. ह्याचं कारण काय होतं, कारण पीठ जास्त पातळ झालं ठेवल्यामुळे. हे बघा, आणि त्याच्यानंतर ह्या लाटायला गेल्या तर ह्या एकदम, ह्याला कोणी खाऱ्या, खुसखुशीत, नमकीन शंकरपाळ्या म्हणू शकतं का? मी तर नाही म्हणू शकत. एकदम अशा, म्हणजे ठीक आहे, खाण्यालायकीच्या आहेत, काय एकदम पण अशा नाही आहेत. पण ह्या असं होतं. म्हणजे हे बघा, हे नरम पडण्याचं दुसरं एक कारण आहे की तुम्ही व्यवस्थित स्टोअर नाही केलं असेल किंवा ह्याला मोहन नाही पडलं असेल किंवा जे काही कारणं आहेत ती न व्हावी, त्याच्यासाठीचा हा खास व्हिडिओ आहे. आणि हे खास हे आम्ही बनवलं असं प्रकारे की तुम्हाला दाखवायला की खाऱ्या नमकीन शंकरपाळ्या आपण म्हणतो की अरे इझी आहे, त्याच्यामध्ये काय, ते पीठ मळा, लाटा आणि तळा, एवढं गोष्ट केली की आहे. पण ते मी तुम्हाला सांगायचा उद्देश आहे की असं इझी नाही आहे, हे असं प्रकार पण होऊ शकतो. आता ते न होण्यासाठी तुम्हाला आजचा हा व्हिडिओ टिप्स अँड ट्रिक्ससोबत. चला आता आपण प्रमाण दाखवूया, साहित्य दाखवूया, आणि थोडेफार तुमचे काय प्रश्न असतील तर खाली लिहा, आम्ही ते नक्की वाचतो. मी 2 वाटी घेतलं आहे, मगाशी दाखवलं आहे, ते चाळून पण घेतलेलं आहे. आता आपल्याला मी 2 चमचे तिथे मोहनसाठी, सुरेश लिहितोय राम राम दीदीजी, राम राम. 2 चमचे मोहन घेतलेलं आहे, आपण तेलाचं घेतलेलं आहे. मी 2 पेक्षा थोडंसं जरा जास्त घेतलं, म्हणजे 3 चमचे मी मोहन घेतलं आहे. कारण पीठ किती आहे? 2 वाट्या आहेत, पण थोडं जरा जास्त घेतलं आहे. त्याच्यामुळे हे चमचे आहेत ना, ते कधी कधी व्यवस्थित येत नाही, म्हणून मी जरासं जास्त घेतलं, म्हणजे अर्धा चमचा म्हणू शकता, 2.5 स्पून. पण कधी पण आहे ना, एक टाइम मोहन तुम्ही थोडंसं कमी घ्या, पण ते परवडेल. जास्त झालं ना तर ते पदार्थ तेल पितो, ही एक आहे. जर तुमचं मोहन जास्त झालं तर तेल पदार्थ पितो. एक टाइम थोडंसं कमी घ्या, म्हणजे पाऊण टीस्पून वगैरे कमी घ्या, ते चालेल, त्याला काही हरकत नाही. तो जास्त तेल पिण्यापेक्षा हे बरं ना, आपणच आधी मोहन कमी टाकावं. आजचा पदार्थ आहे खाऱ्या शंकरपाळ्या, खुसखुशीत होणाऱ्या. पाऊण टीस्पून ओवा घेतलाय त्याने, तो हातावर चुरून घालते मी. आणि हे मंद गॅसवरच आपण तेल तापवून घेतलंय ना मोहनचं. हो. तुम्ही तूप सुद्धा तापवू शकता. हो, थोडंसं चवीपुरता मीठ. खाऱ्या शंकरपाळ्या म्हणजे मीठ आलंच आलं. खाऱ्या शंकरपाळ्या, त्याच्यामध्ये ओवा आणि हे मीठ मिक्स केलं. जिरं नाही, कारण ओवा आपण चुरून टाकायचा असतो. जिरं थोडंसं मिक्सरला असं ग्राइंड करून घातलं किंवा जिरा पावडर घातली तरी चालेल, पण ते उभे उभे छान दिसतात. छान दिसत. पावडर पेक्षा हे छान. हा, एकदमच मी पावडर नाही केले, थोडंसं गरम केलं तव्यावरती आणि थोडंसं ग्राइंड करून घेतलं, जर असं म्हणजे ओबड धोबड म्हणतात ना, एकदम हे असंच करून ठेवायचं. आपल्या डाळीच्याला पण छान लागतं अख्ख्या जिऱ्यापेक्षा. हा, हे आता असं तूप आपलं झालंय गरम, धूर यायला लागला. मी गॅस बंद केला. हा बघा, गॅस बंद केल्यावर जी मोठी आच होते ना, तेव्हा हा धूर पटकन येतो. नाही तर खालून आग पेटते. हा. तेलाला जे फोडणीला देतात बघा, तसं होतं. 2.5 टेबलस्पून, 2-2.5 चमचे, जास्त पण नाही, थोडंसं. कारण कधी कधी ते ह्याला वगैरे चिकटतं ना, चमच्याला ह्याला त्याला, म्हणून मी जरासं जास्त घेतलं. आता ही खारी शंकरपाळी आहे आणि हे हे पीठ जिरं कधी घालायचंय? घालायचंय आधी. हे तूप चोळून घेऊया, कारण आपल्याला ते मोठी आहे म्हणून दाखवावं लागतं ना. हां, बेसनचे लाडू कसे बनवायचे, सदर शंकरपाळ कैसे बनाए. आता आम्ही तुम्हाला दाखवतोय की साध्या शंकरपाळ्या कशा बनवायच्या. गोड शंकरपाळ्या म्हणायच्या आहेत काय,
तर गोड शंकरपाळ्याचं रेसिपी आपण अपलोड केलेली आहे, तरी पण तुमका सांगताय Live ला केलेली आहे. हां लाईव्हला केली आहे, पण तुमका आता त्याची लिंक तुमका खाली दितंय, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिसतंय. म्हणजे खाऱ्या शंकरपाळ्यासकट तुम्ही गोड शंकरपाळ्या सुद्धा बघू शकता. त्या शंकरपाळ्या एवढ्या छान झाल्या ना, म्हणजे बोलतात ना दुधात केलेल्या आहेत, एक नंबर. तोंडात घातल्या त्या शंकरपाळ्या विरघळतात. असं मी नाही कुठेतरी एक ऐकलं की तेलात पदार्थ नाही विरघळला पाहिजे, तर तोंडात तो पदार्थ विरघळला पाहिजे. मला ते आवडलं. म्हणजे पदार्थ हा असाच असला पाहिजे, तेलात न विरघळता तोंडात विरघळला पाहिजे. आता कुणाचं काही बेसनचे लाडू कसे बनवायचे, त्याची सुद्धा अपलोड झालेला आहे आपला व्हिडिओ, परब किचनवर आहे, तो सुद्धा जाऊन बघू शकता. हे जे आहे ना हे पीठ म्हणजे मोहनला पीठ व्यवस्थित म्हणजे बोलतात ना वहिनी पिठाच्या बघा कणाकणाला असं चोळून घ्यायचं. त्याशिवाय तुमचं म्हणतात ना पूर्ण कोपऱ्यात आता कडेक राहता ह्या बघा असा, हा ते पूर्ण कणाकणाला असं असं चोळून घ्यायचं. कोण कोण 2 हातावर फसफसतं, पण माझी सवय अशीच आहे, पीठ मळते वेळी एकाच हाताचा उपयोग करायचा. हे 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 महत्वाचं आहे, कारण ज्या शंकरपाळ्या नरम पडल्या ना त्याचं कारण पण हेच आहे. ह्या मोठ्या असा केलेला इथे बघा, किती दाखवा, ह्या बघा, ह्या मोठ्या असा केला की हा असा बघायचा, पटकन तुटला नाही पाहिजे. असा बंद केला तर खायचा सुक्या पीठ पण एकट येतं, पण असा बघायचा, तुटला नाही म्हणजे काय झालं, आपला मोहन व्यवस्थित लागला. कारण माझ्या ह्या पिठाला ना मोहन व्यवस्थित लागला नव्हता, म्हणून ह्याचे हे अशी गत झाली, म्हणजे नरम पडले. म्हणजे आणि ते चोळलं गेलं पाहिजे व्यवस्थित. मी काय केलं, घाईघाईमध्ये मोहन टाकलं, 2 कप पिठाला ना 2 चमचेच टाकलं, पण ते व्यवस्थित चारी बाजूने लावलं नाही, त्याच्यामुळे ते असं झालं. आणि म्हणून ते मोहन जे आहे ना म्हणजे अख्ख्या म्हणजे संपूर्ण पिठाला कणाकणाला लागलं पाहिजे, ही एक काळजी घेतली पाहिजे. मी ती चुकी केली, त्याच्यामुळे हे झालं. पण हे मला दाखवायचं होतं म्हणून मी हे असं केलं. नाहीतर जर हा असला फसलेला पदार्थ दाखवण्यासाठी काहीतरी फसवायला लागतं ना मग कळतं. आता जिरं आहे ना ते मी घालून घेते. हे बघा, आता 2 हे आहेत ना, नुसती जिरा शंकरपाळी करतोय तर जिऱ्याचं प्रमाण ओव्यापेक्षा जास्त घ्यायचं. अर्धा टीस्पून जर तुम्ही ओवा घेतलाय तर 1 चमचाभर जिरं घ्यायचं. भाजलेलं असेल तर अतिउत्तम. बघा सुगंध आताच पिठाला चोळल्यावर जिऱ्याचा पण यायला लागले. पण ना हे सुखं पीठ मळून घेणं म्हणजे मोहन आपण जे तेल, खरं म्हणजे पाण्यामध्ये मळणं इझी आहे, पण हे सुखं पीठ मळायला जवळजवळ 5-10 मिनिटं लागतात. ते तुम्ही व्यवस्थित मळून घ्या, तरच तुमच्या ज्या शंकरपाळ्या आहेत ना त्या खुसखुशीत होतात. हे मी तुम्हाला आवर्जून सांगते. म्हणजे नुसतंच काय खाऱ्या शंकरपाळ्या लाटल्या आणि तळल्या म्हणजे होत नाही, तर त्यांना मोहन व्यवस्थित लागणं पण गरजेचं आहे. चला तुम्ही कोण कोण आमच्या बरोबर लगेच घ्या, मैदा आणलेलो असतलोच तुमचं, लवकर घ्यावा. मी पीठ मळूच्या आधी मोहन पण तापत ठेवा, म्हणजे आमच्या बरोबर तुम्ही काय असाल तर शंकरपाळे खारे आमच्या बरोबर करशाल. आता ह्या सगळा मी चोळून घेतलंय, जिरा बिरा वेगळे सगळा. आता हाताच्या ओंजळीवर पाणी घ्यायचा आणि पीठ आपण मळून घ्यायचा. दीपिका नार्वेकर लिहिते हाय ताई. राधिका लिहिते बोरे पून करताना दाखवली का. हो, आपल्या तांदळाच्या पिठाची जी बोरे आहेत ना ती आम्ही दाखवली आहे. परब किचनच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही नक्की बघू शकता. पाहिजे तर ह्या जेव्हा लाईव्ह एंड होईल ना तेव्हा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जेवढ्या सगळ्या दिवाळीच्या रेसिपीज आहेत त्यांची लिंक मी देते, कारण अजून हा दिवस आहे म्हणजे रात्र आहे तोपर्यंत तुम्ही बनवू शकता. दोन्ही पद्धतीची आहेत, पारंपरिक सुद्धा जुना आहे. आणि आता मी अगदीच पटकन, आता दिवाळीला 1 दिवस राहिलो ना तर तो आताचा व्हिडिओ बघा आणि करा. आता पीठ जे आहे ना ते चपातीच्या पिठाप्रमाणेच मळलं गेलं पाहिजे, म्हणजे जास्त असं पातळ पण नाही आणि खूप जास्त घट्ट पण नाही. जसं आपण चपाती लाटण्यासाठी बनवतो ना मीडियम, तसंच पीठ मळलं गेलं पाहिजे. आता हे यात थोडं थोडं पाणी लावून कारण मैदा ना ताट मारतो. पाणी लावूनच मैदा मळायचा. जेवढं पाणी आता मी पिठाला लावले आहे ना पाणी, तेवढं ते पीठ आता हे सगळं ओढून घेणार. आता ह्याला जर आपल्याला वाटलं की पीठ थोडंसं पातळ झालंय तर वहिनी जसं सुकं पीठ आहे बघा आपण लावण्यासाठी घेतलंय, ते जरा पीठ घातलं तरी काही थोडंसं नावापुरती, काही म्हणजे शंकरपाळ्यांना फरक पडणार आहे का? नाही होणार. पण पीठ व्यवस्थित मळलं गेलं पाहिजे. फक्त आता हाताला डसला म्हणून मी घेतोय
आणि त्याच पीठ मी सगळ्या परातीत चोळते. बघा किती घेतलंय, चमचोभर. मैदो एक अशी पदार्थ हा ना की तो परातीत काहीच ठेवणार नाही शिल्लक, सगळं घेतलो आपल्या चिकट्टा. संगत एक संघ असं म्हणतात ना. त्याचं गुणधर्मच असतात हा. चिकट. आता ह्या जरी एवढंच गोळ असलो तरी परातभर होतले आपले काय खारे शंकरपाळे. अर्धा किलोचे शंकरपाळे होतले. हा. आता तुम्हाला ह्याचं परत एकदा जे कोणी आता जॉईन हे झाले होतं ना? असतील, हा हे बघा, खाऱ्या शंकरपाळ्याचं प्रमाण हेच आहे की ही वाटी जी आपण मीडियम साईजची घेतली, तुम्हाला 1 वाटी सेट करा. त्या एका वाटीला आपण 1 चमचा हे पोह्याचा चमचा मोहन घालतो. तर आम्ही 2 वाट्या घेतल्या, ह्याच्याने अर्ध्या किलोच्या शंकरपाळ्या आरामात होतात. तर ह्या एका वाटीला 1 चमचा मोहन आणि त्याच्यानंतर तुमच्या आवडीप्रमाणे त्याच्यामध्ये ओवा घालू शकता. ओवा घालावा, कारण ओव्याने एक चांगली चव येते. त्याला जिरा शंकरपाळीच म्हणतात, खारी जिरा शंकरपाळी. आणि आणखीन काय आवडीनुसार नमकीन पारे चटपटीत चाट मसाला घाला. परत आताच अपलोड झालेली आपली कसुरी मेथी, कसुरी घाला. मी पहिल्यांदा कस्तुरी म्हणायची, तर कस्तुरी नसता बाबा, कसुरी मेथी. म्हणजे तुमच्या आपली मेथी रोजची सुकलेली. हा, तर तुम्ही त्याच्यात मसाला पण घालू शकता. पण खारे शंकरपाळ्याच्या नावामध्येच आहे की ती खारी असली पाहिजे आणि त्याच्यामध्ये जिरं असलं पाहिजे. या 2 गोष्टी या असल्याच पाहिजे, तरच त्याचं नाव खारे शंकरपाळे असता. आणि खारे शंकरपाळे हे बघा असे कुरकुरीत होत नाही. आणि मी हे झालं माहिती आहे, एकावर एक चिपकल्या बघा. म्हणून तुम्हाला सांगते की हा व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, असं म्हणतात की लाटल्या, कापल्या, तळल्या की झाल्या, असं नाही होत. हे बघा, अशा या शंकरपाळ्या आपल्या चिपकल्या सुद्धा गेल्यात. म्हणजे ह्या शंकरपाळ्यांचं पीठ आणि मोहन किती चुकलेलं, आणि तळताना सुद्धा या शंकरपाळ्या चुकलेल्या आहेत, मी सांगते तुम्हाला. त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल ही चूक होणार नाही. आणि कोण कोण आता पदार्थ तुम्हीही करता करता आमच्या बरोबर करू शकता तुमचा एक फराळ. महेशने लिहिले तिखट असतं का? ह्यात नसतं तिखट, कारण ह्या खाऱ्या शंकरपाळ्या ह्याच्यामध्ये मेन इन्ग्रेडियंट्स 2च असतात, मीठ आणि जिरं, जे थोडंसं भाजून घालावं. म्हणजे भाजून घातलं ना जिरं की त्याची चव डबल होते, इन्हॅन्स होते, बोलतात ना, टेस्ट इन्हॅन्स होते. आता आपण ह्या तेल तापेपर्यंत झाकून ठेवूया. तरी पण मी परत तुमका सांगते, 2 वाटी मैदा घेतले, त्याका 2 चमचे किंवा 2.5 चमचे वर खाली घ्या. जास्त करून तर खालीच घ्या. 2 चमचे प्रॉपर घ्या. जो चमचो अगदी पोह्याचो सरोसर घेतलास तर 2 चमचे मोहन घ्या. आणि आपला मोहन चांगला चोळून घ्या पिठात. जिरा आणि ओवा हे 2 गोष्टी घाला. जर तुमका गरम मसाला, थोडा चाट मसाला आणि आपली हे कसुरी मेथी हे घातलं तरी तुमच्या त्या चटपटीत खुसखुशीत शंकरपाळ्या होतात. फक्त त्याला मोहन व्यवस्थित घ्या आणि ते लाटायचे कितपत पातळ ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्या अगोदर अनघाने लिहिलंय पिठात पाणी जास्त झाले वाटतं. चमचोभर म्हणता किती पीठ घातले? चमचोभर म्हणजे 1 वाटी पीठ, 2 वाटी पीठ घ्या बघा. असा हातिक लावून घेतलेले, फक्त असाच मी हातिक लावून घेतलेले आणि हाताचा काढले. मी अजून हात धुतले नाही, पण पीठ आहे काय बघा माझ्या हाती. आणि पाणी जास्त नाही झालेलं, तर तेवढा भयाच होता मका. एवढं पातळ मैदो भया. हे बघा असं एकदम पण घट्ट ताट मारतो नंतर, म्हणून ह्यो ठेवून दिलंय मी आणखीन. हे बघा, इतको पण पातळ नाही आणि इतको पण ताट नाही, इतपत मका भया. म्हणजे लाटूक जोर पडता. मग मैदो जर तुम्ही घट्ट जर मळलास तर लाटूक जोर पडात. अमुदा लिहिते ऑडिओ बरोबर नाही. अजून कोणाला ऑडिओचा इश्यू येतोय का? मला वाटतं माझा येतोय. धन्यवाद तुम्ही सांगितल्याबद्दल. बघ काय ता हे माझा ऑडिओ बंद आहे. हा, मधली आता झालं. थँक्यू सो मच. ते मी नाही, माझा चार्जिंगच नाहीये ऑडिओला, त्याच्यामुळे वाटतं तो बंद होतोय. हा बघा, लगेच स्विच ऑफ होतोय. तर काही हरकत नाही. एक माईक आहे, तुमचा पण माईक आहे. हा, तो गोलवालो घेऊचो होतो. मग हा माझा माईक बंद होतोय. ऑन ऑफ. आता आपला तेल तापत ठेव. आता हे पीठ काय असं झाकून किती मिनिटं ठेवायची गरज नाहीये. लागलीच होतात ह्या करायला वेळ लागत नाही. फक्त तुम्हाला मोहन चोळायलाच वेळ लागतो. प्रश्न घेतो, मग आपण लाटायला घेऊया. यश लिहितोय खूप छान ताई, एकदम परफेक्ट रेसिपी.
रेसिपी ऑडिओ बरोबर नाही हा मी चेक केला, कारण माझ्या माईकचा ऑडिओ येत नव्हता, तो बंद झाला. मला वाटतं चार्जिंग नव्हती त्याच्यामुळे. राहू दे, तिकडनं आवाज येत असेल माझा पण तो तेवढा कॅच करतो कदाचित. जर तुम्हाला येत असेल आवाज तर तुम्ही सांगा. सांगा खाली. हे स्वाती ज्यांना ही रेसिपी आवडेल असेल त्यांनी डबल टॅप करून तुम्ही लाईक करा. नक्की. आणि तुम्ही जर तुम्हाला या रेसिपी सोबत दुसऱ्या दिवाळीचं करायचं असेल परत तुम्ही यूट्यूबमध्ये जाऊन बघू शकता. विषयाखाली इथे हाय. आता आपण लेअर कापड ठेवूया. तोपर्यंत 5 मिनिटं तुम्ही मैदा आहे ना तो नेहमी झाकूनच ठेवायचा. जर झाकला नाही तर काय मैदा झाकून झाकून ठेवणं म्हणजे खरं म्हणजे त्यांनी जो शब्द ते काही येत नाही, पण रोज तुमच्याबरोबर प्रॅक्टिस करता. नाही म्हणजे झाकून ठेवायचं कारण हे आहे की तुम्ही म्हणाल अरे झाकून ठेवायची गरज नाही, लगेच करू शकता. पण लगेच न करता झाकून ठेवायचं याचं कारण आहे कारण मैदा हा सुकतो, ताट मारायला लागतो. जसं आपण करंजा ठेवतो ओल्या कपड्याने, कुठलंही पीठ. आता थंडीचे वारं नाही तरी सुटलेलंच असतं, आपला अंग कसा फुटतात तसं पिठाक पण होता, म्हणून पीठ झाकून ठेवायचं. म्हणजे त्यातला जो मॉइश्चर असतो ना तो पकडून ठेवतो मैदा, त्याच्यामुळे हे कारण आहे. आणि दुसरं कोणाला काही प्रश्न असतील काय असतील म्हणजे तेल तापेपर्यंत आता आपल्याला. आणि हे मी म्हणजे बोलतात ना हे खाऱ्या शंकरपाळ्या कसे तळायच्या जेणेकरून त्या खुसखुशीत होतील, ही पण एक टिपच आहे. नाही तर तुम्ही म्हणाल आता तळल्या लाटल्या त्याचा शेप दिला आणि काय म्हणतात ते झाली रेसिपी संपली, असं नाहीये. पदार्थ दिवाळीचा जो काही पदार्थ आपण बनवतो तो खूप म्हणजे बोलतात ना त्याच्यासाठी खूप टिप्स अँड ट्रिक्स असतात आणि छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या तुम्ही आवर्जून फॉलो करा म्हणजे तुमचा पदार्थ तो तसाच होतो आणि माझ्यासारखा मूड ऑफ होत नाही. शांत राहायचं, शांत. आपल्यात करूचा आपल्यात वेळ हा ना, बाकीची काय कामं असतील म्हणजे मुलांका शाळेतून आणूचा आणि होचा, त्याच्यात तुम्ही फराळाची घाई करू नको. मुलगे झोपले, आता आमचं भार्गव झोपलो, आता फराळ करू कसा बसा. मी सांगितलं ना माझं छोटं बाळ आहे त्याला मी मग बोलतोय ज्याला नमकीन पारे सुद्धा म्हणतात. हे चहा सोबत बिस्किट, खारी बिस्किटाला पण मात देतील, एवढे छान लागतात. तुम्ही ते खारी डुबवता त्याच्याबद्दल या खाऱ्या शंकरपाळ्या डुबवून कधीतरी खाऊन बघा, तुम्हाला खरंच हे खूप आवडतील. म्हणजे तुम्ही दिवाळीची वाट बघणार नाही, अशी कधी तुम्ही बनवून देऊ शकता. वहिनी सोनमला देतात, सोनमला टिफिनचा डब्बा हवा असतो. आता ह्या लाटण्यावर सुद्धा आहे की हे लाटावं कसं, थोडं थोडं पीठ लावून ह्याला लाटावं लागतं कारण मैदा आहे ना तो चिकटतो ना आपल्या लाटण्या आणि पोळपाटाला, म्हणून. आणि तो सुद्धा पातळ लाटावा लागतो. इतपत पण तुम्ही अशी पातळ मैदो मळून घेतलास ना तर तुमका लाटू सोपं जातलो. पाणी बरोबर झालेला मैद्यात बघा, तुम्ही बघू शकतास पाणी जास्तीचं झालं नाही. आपण आपल्या पद्धतीनुसार हे करायचं. आवाज येतोय ना बघ, आता तुम्ही सांगा माझा आवाज येता काय? माझा आवाज येता तर सांगा. येता. नमस्कार, तुमचे गाव कोणते? तर आमचं गाव कणकवली आहे, श्रावण गाव. मध्ये मध्ये वॉइस येत नाहीये कारण माझ्या माईकचा इश्यू झालेला आहे. आता एकाच माईकवर आम्ही काम करतोय त्याच्यामुळे माझा आवाज कदाचित तुम्हाला लांबून येत असेल. याच्यात मध्ये नॉइस करेक्शन आहे ना, आजूबाजूचे आवाज येत नाही म्हणून. ओके. इव्हिलियन इथे रव्याच्या करंज्या ट्राय केल्या, खूप छान झाल्या, धन्यवाद. ही बघा, जमेल तितकी पातळ लाटा, जमेल तितकी, तुमची जेवढी पातळ तुम्हाला हवी आहे तितकी लाटा, कारण ही पातळच लाटल्यावर तुमच्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या चांगल्या खुसखुशीत होतील. मी एवढ्या हा शंकरपाळ्या करायच्या असेल ना, किचनचा ओटा स्वच्छ धुते आणि मोठे मोठे हुंडे घेते आणि एवढी अशी परातभर मोठी लाटते. पाटावर लाटा पोळी. मी ओट्यावर लाटते. माझा अगोदरच्या व्हिडिओ मध्ये आपण लाटली आहे बघ ओट्यावर. आणि रव्याच्या करंज्या केल्या, इव्हिलियन इथे रव्याच्या करंज्या केल्या, खूप छान झाल्या. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आता मी तिकडनं झारा घेते कारण तेल आपलं
तेल पण आणि मग कितपत- चिरणा पण दे. हा तेल पण कितपत तापलं पाहिजे हे पण आहे हा. आणि सुरीवर करताय की चिरणाने? चिरणा दे. ह्या जिरा आणि ओवा दिसता बघा, हे का म्हणतात खारी शंकरपाळी आणि जिरा शंकरपाळी. नुसता जिरा टाकलात तर असा गमतला, त्यात कसुरी मेथी टाकलास तर हिरवे हिरवे डॉट गमतले. ही खारी शंकरपाळीची एक मजा असता माहितीये. आम्ही दिवाळीत करू आणि जसं सांगलं ना, आम्ही खारी आवडीन खा, पण जेव्हा खारी शंकरपाळ्या घरात होत ना तेव्हा खारी आमच्या घरात ये नाही, त्याच्या बदली हे खारी शंकरपाळ्याच करू. आणि ही खारी शंकरपाळी जेवढी होईल तितकी पातळ लाटली पाहिजे, म्हणजे ती खुसखुशीत पण होते आणि ती छान लागते. आणि ह्याला काय म्हणतात ते वर बबल्स पण येतात ना वैरी, फुगतली, अशी फुगतली. हा किरण लिहिते आमका पाठवा. हो नक्की पाठवतो. ऑनलाईन पाठवू की ऑफलाईन? पोळपाट भर मी लाटून घेतलंय बघा, पूर्ण कटोकट लाटून घेतलंय. आणि कितपत पातळ आहे बघा. दाखवते पोळपाटाच्या बाहेरच गेली या. ही बघा, ही बघा, इतपत पातळ, म्हणजे आपलं पापड असता ना तेवढी पातळ, चपाती एवढी नाही हा, पापडासारखी पातळ. हा पापड, उडदाचे पापड. हा, आता आपला तेल तापलेला, आता कितपत तापला तर बघूया. तेल पूर्ण मोठ्या गॅसवर तापव, नंतर मंद आच कर. हा आता तापलं आहे. हा मग मंद कर. हा धग लागता, धग. असं जसं चुलीच्या बाजू कशी शेकोटी घेतात मांजरा किंवा कोण, आपण सुद्धा जातो ना थंडी लागत असत तेव्हा. आता थंडीचे दिवस येतात त्याच्यामुळे तर धग लागलो की समजायला जावं की आता आपण म्हणजे ही हे पेटली आहे. कुणाचे काय प्रश्न असतील रेसिपी बद्दल किंवा काय म्हणजे तुमच्या पदार्थाबद्दल किंवा काय प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता, कारण ते म्हणजे चिरूपर्यंत तळीपर्यंत आमच्याकडे वेळ आहे आणि आम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्की देतो. आणि जर म्हणजे तुमचे लाईव्ह संपल्यानंतर सुद्धा आम्ही देऊ शकतो. आता हे बघा, मी पोळपाटाच्या बाहेर गेली म्हणून बोटाचा आधार देते आणि त्याका पण चिरून घेते. ही आपली जे बोलतात जुनी पारंपरिक पद्धत आहे. दुसरी पद्धत तुमका दाखवची आहे. एक मी पद्धत बघितलंय काहीतरी, पण ती जर लाईव्ह करून बघतोय, जर त्याचं तसं शेप इलो आणि जर त्याचं तसा आउटकम हे तुमच्या समोरच करून बघताय बघा. मध्ये मध्ये जिरा अडकता चिरण्यात. या चिरणा मी नवीन आणलंय. सुचिता लिहिते, हाय ताई, मी लाईव्ह शोला जॉईन झाले आहे. खूप मस्त. तुम्ही दोघी ननन भावजय नाही तर बहिणी आहातच. दोघी मिळून छान फराळ करीत आहात. धन्यवाद धन्यवाद. पणजी गोवा इथून पाहते. हा नणंद भावजय नाही होत आम्ही. माका आता गाणं नणंद भावजय पण आहोत, कारण माझ्या नवऱ्याला राखी बांधतात, त्याच्यामुळे तुम्ही जे बोललात ते सुद्धा बरोबर आहे. नणंद भावजय पण आहोत आणि जावा जावा पण. आता माका गाणं सुचलं ननन भाऊजाई म्हटल्या बरोबर. आता बोलाच ते हे तापेपर्यंत. किरण लिहितोय, मी येतोय नेव कणकवले, पण सॉरी आम्ही कणकवले आमच्याकडे गाव असा, आम्ही विरारला असू तर तुमचं येऊचो ऍड्रेस कणकवलेसून आता विरार झालो, एक टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत. पण तुम्ही नक्की या, वेलकम. आता हे बघा, जसं मी सांगितलं ना मगाशी एकावर एक चिकटलेल्या दाखवल्या, तर ह्याला हे वेगवेगळं करणं पण गरजेचं आहे. नाही तर काय जण काय करतात, असं पोळपाटावर लाटतात. हा पोळपाटावर लाटतात आणि डायरेक्ट कढईमध्ये तळायला सुद्धा घेतात. तो पण प्रकार बरोबर आहे, तो पण चालतो, तो सुद्धा चालतो. पण माझ्या पोळपाटाच्या बाहेर गेली आहे ना, म्हणून मला लाटायला जागा हवी होती कापायला, म्हणून मी तिला आता अशी घेतली. हे बघा, हे आहे ना, तुम्ही असं करून टाकलत ना, हे बघा सुटसुटी, तर ते होणार, आपोआप सुटणार त्या. हे बघा अशा सुटतात. तर जे कापलं नव्हतं ते झालं, हे सुटणार. तरी मी मीडियम कर, केलाय. मीडियम कर. आता त्या बघा आपोआप सुटतायत त्या. मी झारा काही घातलेला नाही, काय नाही. आणि फुगल्या पण आहेत बघा. काही फुगत नाहीत, कारण जिरा आणि ओवा असतो ना त्याच्यामध्ये, म्हणून काही फुगत पण नाही. कोणाचा तरी प्रश्न होता, पिठात काय काय टाकलंय. श्रीकृष्ण वाईफ्सने लिहिलंय, पिठात आम्ही जिरा टाकलाय, ओवा टाकलाय. जिरा थोडंसं तव्यावर भाजून मिक्सरला जर असं पल्स मोडवर ग्राइंड केलंय, जास्त नाही. आणि ओवा टाकलाय आणि मीठ टाकलंय, एवढंच टाकलं. आणि 2 चमचे मोहन, म्हणजे 2 कप पीठ होता म्हणून 2 चमचे मोहन. आता हे जे खाऱ्या शंकरपाळ्या आहे ना, आपण मंद आचेवर
मंद म्हणण्यापेक्षा सॉरी हा, Medium. मीडियम आचेवर तळून घेणार आहोत. गॅस पहिला फास्ट होता. कडकडीत गरम तेल तापलं पाहिजे हे पण लक्षात ठेवा. जर तेल गरम नसेल कडकडीत तरी सुद्धा तुमच्या शंकरपाळ्या नरम पडतात. त्याच्यामुळे शंकरपाळ्या तळताना तेल हे कडकडीत गरम पाहिजे आणि मीडियमच पाहिजे. एकदम मंद आचेवर स्लो गॅसवर किंवा कमी कडक म्हणजे म्हणतात ना कमी तापलेल्या तेलामध्ये तुम्ही तळायला जाऊ नका. तुमच्या काढल्यानंतर तळल्या जातील पण काढल्यानंतर त्या शंकरपाळ्या 100% नरम पडतील. त्याच्यामुळे ही एक काळजी तुम्ही घ्या की तेल कडकडीत तापवा आणि त्याच्यानंतर मीडियम गॅसवर तुम्ही या शंकरपाळ्या तळून घ्या. झाऱ्या तो दादा खाया असतो लो. कुणाचा तरी प्रश्न होता तो मी वाचत होती. काय प्रश्न होता? आता इतपत झालेले आहेत. नंतर त्या आतमध्ये आपोआप शेकल्या जातील आणि त्यांचा तो रंग येईल. हा आपण बिस्किटासारखा रंग काढलाय. थोड्या वेळाने त्या बदामी रंगाच्या होतील. अजिबात नाही राहणार. थोडे थंड झाले की मी तुमका दाखवते. नाही नाही बदामी ह्याच रंगावर घ्यायचे. हे बघा, ह्या बघा. आता ह्या निथळत ठेवल्यात मोठ्या झाऱ्यात कारण जास्त असतात ना त्या निथळू दे. आता मला बाकीच्या लाटायच्या आहेत तर ह्या आहेत त्या थोड्या बहुत त्या सरोज गेल तळून. मैद्यात थोडा रवा घाला अजून खुसखुशीत होतात. हो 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 ताई, हो नक्की. पण तो रवा घातला की थोडा वेळ पीठ आपल्याला ठेवावं लागेल. 10-15 मिनिट हा, जेणेकरून मैदा आणि रवा सगळं पाणी ऑब्झर्व करेल. आणि आम्ही पण ह्याच केलेले आहेत. ते पण बरोबर आहे. जसं आपण करंजीच्या पिठात 2 चमचे रवा घालतो तसं पण केलं तरी चालेल. आणि आम्ही तव्यात काढून ठेवल्या कारण तव्याचं जेवढं तेल लागतं ना तेवढं तव्याचं आयुष्य वाढतं असं म्हणतात. त्याच्यामुळे म्हणजे हे जे निथळलेलं तेल आहे ते तव्यात जाऊ दे. आता हे मीडियम गॅसवर आपण तळून घेऊया. अजून कोणाला काही प्रश्न असेल खाऱ्या शंकरपाळ्यांबद्दल, चकल्यांबद्दल, लाडूबद्दल, करंजीबद्दल, चिवड्याबद्दल तर तुम्ही विचारू शकता. आज आपण दाखवतोय खुसखुशीत, महिना झाला तरी नरम न पडणाऱ्या खाऱ्या शंकरपाळ्या. आणि हे बघा आपण तळतोय तो मीडियम गॅसच करून ठेवलेला आहे आणि असं ढवळत राहायचं जेणेकरून या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या वरून खालून व्यवस्थित फ्राय होतील दोन्ही बाजूंनी. प्रियांका सामंत येते आज जेवण काय केलं त्या दिवशी तुम्ही सांगितलेलं लाईव्हला. आज काय रविवार ना, अंडो रसो फोडून अंड्या केलेला रसो चपाती बरोबर भाता बरोबर. तुमका रेसिपी होईल तर असा ती पण रेसिपी. आता ह्या पण आपल्या गुलाबी रंगावर हे बघा. जास्त पण नाही कारण त्यानंतर तळता घातलं बघा. आवाज इलो. आता माझं माहित नाही ना त्याच्यामुळे नाही येऊचो. नंतर दाखवतो तुमका. गॅस करूया बारीक कारण आहे लाटूची आहे माझी. तेल तोपर्यंत नाही तर उसाळ त्याला. हा, आता आपण करतोय खाऱ्या शंकरपाळ्या. फक्त 2 वाटीच्या होतले किती सरोज? पाव किलो. वर. हे बघा आवाज माईकच्या जवळ आणते. हे बघा. एक घ्या हातीत आणि होय चूर. एक घ्या हातीत आणि चुरून दाखव. ही भले थंड होऊ दे की गरम, ही होतलीच कुरकुरीत खुसखुशीत आणि रवतली पण छान. त्याच्यासाठी आपण काय करू, ह्याचा मोहन आता योग्य प्रमाणात व्हाया. त्याच्यानंतर वहिनी तुम्ही सांगा आता त्याचं प्रमाण, जी रेसिपी आहे. 2 वाटी आपण मैदा घेतला तर त्या ताईंनी सांगितलंय तसं पण रवा सुद्धा घालू शकतो. पण ते पीठ थोडा वेळ 2 चमचे टाकला तरी पुरे. पण 2 वाटी मैदा घेतला आम्ही इथे. आता 2 चमचे मोहन घेतलंय आणि जिरा 1 चमचा जरासं भाजून जरासं भाजून जरासंच वाटलं एकदाच खडाव. हा तेवढं वाटून घेतलं. ओवा घातला हातावर चोळून तो सुद्धा घातला. मीठ घातलं. 2 चमचे मोहन पूर्ण कणानकण पिठाला चोळायचं. मग तुमची अशी फसगत होत नाही. हा आणि हे पण ठेवायचं आहे बघा, पेशन्स ठेवायचे. ह्याच्यात पण बघा जिरा गमता ना, पण ते ह्याच्यावर ही पण फुगली होती. फुगली नाही की त्या पण फुगली होती.
ही बघा. गरम बघा कशा हा. पद्धतीने पडली. म्हणून मोहन तुम्ही पिठाला बरोबर चोळून चोळून घ्या. जास्त वेळ तुम्हाला मोहन चोळायला लागेल, बाकी शंकरपाळ्याला जास्त वेळ लागत नाही. म्हणजे 10 मिनिटं तरी हा. द्या. आणि पीठ सैलसरच मळा. ताट मळलात ना तर काय होईल, तुम्हाला लाटायला ताकद लागेल आणि पुरी सारखी पातळ तुम्हाला चपाती लाटता येणार नाही. हा, हे बघा इतपत पातळ, असं इतपत पातळ. हे बघा, म्हणजे काय भांड पण तुमचं ओढून घेत आहे. हा, एवढं पातळ हवं, हा. जास्त पण घट्ट नको. हा. हा. भले घट्ट तो तुम्ही केलात ना तर त्या लाटायला येणार नाही आणि तुमची जी चपातीची लाटाल ना शंकरपाळ्याची ती जाड येणार. आणि मग त्या जाड झाल्या की इतपत जाड. ही बघा, मी आता ह्याच्यापेक्षा पातळ लाटली होती. तुम्ही अगोदरचा जर लाईव्ह बघितला असेल तर कळेल तुम्हाला. इथे पातळ लाटली. हा. हे बघा, ह्या आताच्या शंकरपाळ्या आहेत आपल्या. हा, ही बघा काळ्या. पातळ किती आहे. आणि ही बघा, हे तुम्हाला फरक दिसून येईल. ही पातळ लाटलेली अगोदरची आणि ही जाड. कालची. आणि ही बघा, तोंडात टाकता टाकता विरघळली. हा, त्याच्यामुळे ह्या टिप्स जसं मी मगाशी म्हणाली ना, पदार्थ हा तेलात विरघळला नाही पाहिजे, तर तोंडात विरघळला पाहिजे. हे बघा कितपत पातळ, तर परत तुम्ही बघा इतपत पातळ. ही बघा, जितकी पातळ लाटता येईल तितकी पाटा, शक्यतो असेल तर. नाही तर तुम्ही ही तुमच्या ओट्यावर लाटून घेऊ शकता. ओटा स्वच्छ धुवा. हा, ओटा स्वच्छ धुवा. आणि ओट्याला ना तुम्ही चकाकी हवी असेल अशी, जर काळीचं मार्बल असेल ना तर तुम्हाला आता मी ही टिप पण देते. तेलाचे प्रकार असतील ना असे, आपण मैद्यात वगैरे तेलात ते जर केलेत किंवा ओट्याला तेल लावून घ्या. ओट्याला चकाकी जी येते ना, कोण म्हणेल की तुम्ही नवीनच ओटा लावून घेतलाय काय, मार्बल नवीन लावून घेतली. ओट्याला एकदा तरी तेल चोळा वर्षातून आणि मग स्वच्छ साबणाने धुवून घ्या. चकाकी छान येते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की डबल टॅप करा. गोविंद लिहित आहेत, होय होय, बापरे, होय होय, शब्बास, थँक्यू. तुमची जी चांगली कमेंट दिल्याबद्दल थँक्यू, शब्बाशी दिल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू. आणि हा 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 बरं म्हटल्याबद्दल पण खूप छान. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की कळलं कळलं कळलं. हो हो, कळलं. धन्यवाद. तुमचे खरंच आभार. कारण दाद देणारे पण असले पाहिजे ना. आपण जे बोलतोय, आपलं कोणतरी ऐकतंय, हे पण खरंच मोठी गोष्ट आहे. की आम्ही जे सांगतोय ते तुम्हाला पटतंय आणि त्याच्यानंतर तुम्ही ते ऐकताय मनापासून आणि खाली कमेंट करताय. कारण कमेंट करणं पण खूप मोठी गोष्ट आहे. कारण वहिनी, तुम्ही किती व्हिडिओ बघताय आणि कमेंट करता? मी आमचेच व्हिडिओ बघते. आमचेच व्हिडिओ बघून मला फुरसत भेटत नाही. पण जय खटाकला तर मी बोलतोयच की बाबा हा. आणि जर आवडला तर सगळ्यांच्या व्हिडिओ मी लाईक तर नक्की देते. ते काय पैसे लागत नाही. म्हणजे जर तुमका आवडला तर तुम्ही लाईक द्या. जर तुमका असं वाटलं अरे खूपच छान आहे तर नक्की कमेंट पण करा. हा, चुकला तर चुकला पण सांगा. हा, त्या कमेंट मध्ये सांगा की तुमची टिप काय होती आणि तुमच्या इथे रेसिपी मध्ये काय चुकलं. आता हा आमचा लाईव्ह व्हिडिओ करण्याचा उद्देश हाच आहे की बाबा तुमच्या समोर आम्ही पदार्थ दाखवतो, जेणेकरून तुम्हाला असं वाटेल की आमच्या रेसिपी अशाच असतात. असं नाहीये, त्या जशा होतात तशा आम्ही दाखवतो. जसं तुम्हाला दाखवलं, तुमची खाऱ्या शंकरपाळ्या सोप्या नसतात, करायला थोड्या किचकट असतात. जसं की तुम्हाला तिथे दाखवलं मी, जी काही काय म्हणतात ते, जी काही फसगत झाली ती, आणि त्याच्यानंतर रिपेअर करण्याच्या ह्या सगळ्या टिप्स. जशी पोलपाटावर मागा चिरूक जागा नाही मिळत तशी मी ती अर्धी काढून घेते. ती बॅच आता मी तेलात सोडते आणि ती सोडेपर्यंत ती कापून पण घेईन. ही बघा, मी आता एकटयाच सोडतोय. ही बघा, अगदी पण मोकळी नाही सोडत आहे मी. सोनिया इथे खारे शंकरपाळी बनवतात का की? हो या, एकदम परफेक्ट गेस आहे. आम्ही खारे शंकरपाळे बनवतो जे सगळ्यांना आवडतात आणि ह्या खारी बिस्किटा सारख्याच होतात, एकदम खुसखुशीत. आणि एकदा तुम्ही खायला लागलात, चहा सोबत खाऊन बघा. मी बोलते ना, आता आपला थंडीचे दिवस येत आहेत. ह्या भाजण्याच्या टिप्स ह्याच आहेत की जेव्हा तुम्ही खाऱ्या शंकरपाळ्यात तळायला जाल ना, तेव्हा गॅस हा फुल असावा. म्हणजे तेल एकदम कडकडीत गरम करा आणि नंतर जेव्हा खाऱ्या शंकरपाळ्या सोडत असाल तेव्हा तो मीडियम गॅसवर करा आणि मीडियम गॅसवर तळा. कारण कडकडीत तेलामध्ये काय होतील, त्या तळल्या जातील पण आतून कच्च्या राहतील, मग त्या नरम सुद्धा पडतील. त्याच्यामुळे तेल कडकडीत गरम आणि नंतर मीडियम. ही टिप तुम्ही नक्की फॉलो करा. आता मी एकदम असंच सोडलेलं जॉईंट. हा, ते सगळे सुट्टे सुट्टे झाले. दाखवल्या आता किती जाऊ. सोनिया इथे खूप छान, थँक्यू सो मच. द व्हॉइस ऑफ ताई, नवीन चूरण भरायच्या चमचा
स्मूथली फिरावा म्हणून काय करावं? चुरण चिरण्याचा म्हणजे चुरण भरण्याचा म्हणजे हे खूप चिरणच जुनं असेल. हा काय. हा. पण आता चमच्याची क्वालिटीवर आम्ही पण काय तुमका बोलू. पण तो खिळो बघा, जर कमी जास्त जो करूचो असात तर होऊ शकता. नाही तर तुम्ही आपलं नवीनच आणा जसं मी चिरणा. केलंय. हा, मी चिरणा ह्या वर्षी आमचा पण नवीन तर आणलाय. स्टीलचा चिरणा काय कामाचाच नाही, आता फिरणाच हा, नाही. ते चिरणा फिरणार नाही. हा त्याच्यामुळे खरंच सांगतो त्याला काही करू नाही शकत. जर स्क्रू जसं सांगितलं तर तुम्ही कमी जास्त करून बघू शकता जर तुम्हाला तुमचं लक चांगलं असेल तर. नाही तर सरळ जा मार्केटमध्ये आणि नवीन घेऊन या. खूपच खोलवर स्पष्टीकरण करताय, थँक्यू सो मच. कारण हा आमचा जो अनुभव आहे ना, हा बघा आउटकम, त्या अनुभवावरूनच आम्ही खूप चांगलं स्पष्टीकरण करतो. कारण बायका जेव्हा फराळ करायला जातात ना सर, तेव्हा त्यांनाच कळतं की जो पदार्थ मेहनतीने बनवला आणि तो जर फसला तर काय होतं, ह्या त्यांनाच कळू शकतं. त्याच्यामुळे खूप खोलवर जाऊन स्पष्टीकरण करतोय. आय होप तुम्हाला आवडत असेल. कारण प्रत्येक जण एवढं छोट्या-छोट्या टिप नाही देत आणि एवढा वेळ पण नसतो YouTubeवर. जर आम्ही लाईव्ह नाही करत ना, आम्ही जेव्हा YouTubeचे व्हिडिओ करतो ना, तेव्हा शक्य होत नाही की छोट्या-छोट्या गोष्टी त्या व्हिडिओमध्ये कव्हर करा. कारण व्हिडिओ खूप मोठा होतो आणि लोकं बघत नाही. पण लाईव्हवर आवर्जून लोकं बघतात आणि ह्या छोट्या-छोट्या टिप्सच तुम्हाला कामाला येतात खरं म्हणजे. हे बघा. आता माझा माईक रिपेअर झालेला आहे, त्याच्यामुळे जर तुम्हाला आवाज मी दाखवते. आणि ह्या शंकरपाळ्या तळायला जवळ-जवळ मला वाटतं 5 मिनिटं नक्की लागतायत मंद गॅसवर. आपण जास्त म्हणजे थोडेसे गुलाबी ह्याच्यावर काळपट करू नये, कारण थोड्याशा नंतर नंतर पदार्थ कुठलाही आतमध्ये शेकला शेकतात. जातो. त्याच्यामुळे कधी-कधी काय होतं, काय-काय हा रंग शंकरपाळी काढ म्हणजे तो लाल हां, होतो, बदामी रंग बदामी येतो. रंगावर येतो. कधी-कधी काय होतं, शेकता-शेकता एक काढायला गेलं, दुसरी खाली राहते हा, आणि त्याच्यामुळे मुळे ती जरा जास्त शेकली जाते. एवढं काही हे मनाला म्हणजे बोलतात ना, चुकत नाही. पण एक सांगते गोष्ट, हे बघा. आता ह्या रंगावर काढून घेतली, तरी पण मध्ये-मध्ये बघा हा रंग, तो रंग असा होतो. कारण तळताना कसं काही आपल्या थोड्या हातात ह्याच्या झाऱ्यात येतात आणि थोडे खाली बसतात ना त्याच्यामुळे. पण ठीक आहे. आता हे झाऱ्यामध्ये जे आहे ना, आपण जास्त निथळलेलं तेल काढून घेतोय म्हणजे त्या तेलकट होत नाही. हे बघा. ह्या ज्या खाऱ्या शंकरपाळ्या आहेत त्या कुठेही तेलकट नाही झाल्या. हे बघा माझ्या हाताला तेल लागलेलं नाहीये. हे बघा. आणि ह्या एवढ्या खुसखुशीत झाल्यात ना, हे बघा. मी तरी डाव्या हातानेच मोडून दाखवते. नंतर तुम्हाला दाखवतो. ह्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, जेणेकरून तुमच्या सुद्धा खाऱ्या शंकरपाळ्या खूप छान होतील. आता आपण लाईव्ह क्लोज करूया. हां, ओके. एक गोळो रावलो चिरूचो, मध्ये त्या दाखूचा लागता ना तुमका, त्यामुळे. नाहीतर मी लाटत बसल्याने त्या शेकूक असला तर कसा पटकन होता. तसे होतात ही पटकन. हे सगळे टाकले ना एकदम तरी होतील. तेल फक्त तुम्ही परफेक्ट घेवा. तर ही पोलपाटाच्या बाहेर जाता, त्यामुळे माका चिरूक ना प्रॉब्लेम होता. नम्रता लिहिते असाच आमच्या आजीचा आहे छान क्वालिटीचा. हो, हा ऍक्च्युली छान क्वालिटीचा नाहीये, फक्त त्याच्यावर काय म्हणतात ती कोटिंग आहे. खरं म्हणजे पितांबरीचा आमचा चांगला हे नाही, पितळेचाच आमचा चांगला असतो, पण आमच्याकडे तो नाहीये. पण हा ह्याच्यावर फक्त कोटिंग आहे पितळेची. कुणाला काही प्रश्न विचारायचे असतील खाऱ्याशा, हा मगाशी काहीतरी तुम्ही नणंद भावजेवरून गाणं बोलणार होता ना, ते राहुला बोलता बोलता. चंपा चमेली की जाई अबोली, पहा माझी वहिनी अशी. दूध सायेची पाटची बहीण जशी, चंपा चमेली की जाई अबोली, पहा माझी वहिनी अशी. हे कुठल्या पिक्चर मधलं आहे? कारण मी पहिल्यांदा ऐकल्यासारखं मला वाटतंय. हे गाणं आहे, छान गाणं आहे. तुम्हाला माहिती असेल तर सांगा तुम्ही कुठच्या पिक्चर मधलं आहे. पिक्चर काय मला आठवत नाहीये, पण ती नणंद खूप लहान असते आणि ती वहिनी म्हणते तसं गाणं. दोघी जणी आहेत, लहान म्हणजे लहान नाहीये, त्या तिचं नाव नाही येत आहे मला. हे बघा मी आता पोलपाटावरनं डायरेक्ट ढकलते आणि ह्या खऱ्या शक्करपाळ्याच्या आकाराच्या मी द्यायचा प्रयत्न केलेला आहे. आणि ह्या लांबड्या, लांब लांब अशा.
किरण लिहिता प्रश्न असा की आमका फराळ कधी मिळतला. जेव्हा तुम्ही आमच्याकडे येतालात तेव्हा तुमका फराळ नक्की मिळतलो. तर तुम्ही कधी येतात ह्यो आमचो प्रश्न. आता दिवाळी सुरू झालेली आहे तर येवा लवकर, तुमका नक्की आम्ही फराळ दितू. आता हे बघा सुटल्या आहे बघा, सगळ्या शंकरपाळ्या एकमेकांपासून वेगवेगळ्या झाल्या, तेलात गेल्या बरोबर. आणि थोड्याफार वाकड्या बिकड्या होतात पण त्या काही हरकत नाही, कारण आपण आता जरा त्यांचा शेप मोठा केला ना, मग अशी थोड्या बारीक होत्या. मग अशी चौकोन होत्या, हा. आता खऱ्या आता शंकरपाळ्या. खऱ्या कारण त्याच्यामध्ये दाखवलेल्या तिने त्या अशाच लांबड्या, म्हणजे तुम्ही म्हणाल की लांबड्या केल्यावरच होतात का, तर नाही, त्या पण आम्ही तुम्हाला करून दाखवल्या. आता मी विचार करते असाच हा, मला माहिती नाही त्याचं उत्तर हा, खरं सांगते. याला शंकरपाळ्या का म्हणतात? तुम्हाला माहिती असेल तर सांगा. तुम्हाला माहिती असेल तर नक्की सांगा. जसं गुलाबजामुन मध्ये गुलाबजामुन नसतं तरी पण त्याला गुलाबजामुन म्हटलं जातं, तसं मी आता तळता तळता म्हटलं ह्याच्यामध्ये खाऱ्या कळलं मला, खारट मीठ असतं, पण म्हणून त्या खाऱ्या शंकरपाळ्या. पण शंकरपाळ्या काच? आता मला ह्याचं उत्तर मला पण शोधावं लागेल हा, की बाबा शंकरपाळ्यांना शंकरपाळ्या का म्हणतात, चकलीला चकली का म्हणतात, कारण ती अशी चक्रासारखी असते म्हणून. करंजीला का म्हणतात? हा तो पण एक चांगला प्रश्न आहे. लाडू गोल गोल असतो म्हणून तो लाडू झाला. पण शंकरपाळीला शंकरपाळी का म्हणतात? गोड्या शंकरपाळ्या पण खूप छान होतात, आहे आम्ही जे त्याचं उत्तर दाखवलंय आहे, मी ऐकलंय आहे. पण मला आता सुचत नाही. हा पण येईल, लाटता लाटता तुम्ही नक्की विचार करणार आणि तुम्हाला ते आठवणार, कारण माणसाचा हा स्वभावच असतो. कुठलाही प्रश्न म्हणजे कुठलाही गोष्ट त्याला जोपर्यंत आठवत नाही ना तोपर्यंत तो त्याचा बघा विचार आता करतो. तुम्ही करताय की मला आता विचार करायचा आहे, कारण माझ्या आता हे बघा ह्या कलरवर आपण काढून घेऊया, कारण त्या 5 मिनिटानंतर आता आपण ह्या दुसऱ्या झाऱ्यात, मोठ्या झाऱ्यात काढूया, म्हणजे ह्यातला जो एक्स्ट्राचा जो तेल असताना ना तर डायरेक्ट आपल्या कढईत येतला, नाही तर तवो तर असाच दिसर. जास्त पण करपवल्या नाही पाहिजे, नाही तर त्याचा कलर मग बदलतो. जसं की मगाशी मी बोलली ना, काय पहिल्या आपण ज्या काढतो ना त्या थोड्या कमी होतात आणि आतमध्ये ज्या राहतात ना त्या तळत राहतात, त्याच्यामुळे त्याचा कलर तुम्हाला समान दिसत नसेल, पण तो होतो नंतर. आता आपण ह्या इथे तव्यावर ठेवूया. आपल्या ह्या खाऱ्या शंकरपाळ्या एवढ्या छान खुसखुशीत आणि कुरकुरीत, मला तर खारीची आता आता मी खारी आणणारच नाही महिनाभर. हां, आता तुम्ही म्हणाल पाव किलो अर्ध्या किलोच्या कशा पुरतील, तर पुरतील. आपण जपून जपून खायचं, जी गोष्ट आपल्याला आवडते ना ती आपण थोडी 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 करून खातो. हे बघा आपल्या कडकडीत गरम तेलामध्ये आपण शंकरपाळ्या सोडलेल्या आहेत. गोड्या शंकरपाळ्याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल ना तर तुम्ही लाईव्ह सेक्शनमध्ये जाऊन बघू शकता. त्यात 100% बोलतात ना खुसखुशीत होतात, तोंडात टाकताच विरघळतात आणि त्याची चव पण खूप भारी लागते. अशा प्रकारे आता आपल्या ज्या खाऱ्या शंकरपाळ्या आहेत त्या तळून झालेल्या आहेत. आता तुम्हाला वजनी दाखवतो की वजनी प्रमाणात हे किती होतील. आता ह्याला ना उलट पलट करून तळणं खूप गरजेचं असतं, नाहीतर त्या एका बाजूला जास्त शेकल्या जातात आणि एका बाजूला कच्च्या राहतात. म्हणून पण शेकताना पण काळजी घ्या, मी जरा जास्त खोलात जाऊन बोलते, तेल अंगावर उडणार नाही ही काळजी घ्या. तर कुणाचा काही प्रश्न असेल तर आम्ही उत्तरं देतो, कारण रेसिपी तशी संपली आहे. सांगा करूया रेसिपीची. हां, थोडंसं लाईव्हला उशीर झाला कारण आपला टेक्निकल, म्हणजे दररोज काय ना काय टेक्निकल इश्यूज होतोच होतो, का कोणाच ठाऊक. पण आम्ही जेव्हा जेव्हा लाईव्हला यायचा प्रयत्न करतो ना वेळेत, टायमात, म्हटलं टाईम फॉलो करूया. आज काहीच नाही तर काय झालं, वायफाय गेला. हसायला पण येतं कधी कधी, पण ठीक आहे, आपण लाईव्ह आलो हे महत्वाचं आहे. वेळ काय थोडी 5-10 मिनिटं पुढे मागे होते.
आता तुम्ही बोलता ते कमेंट वाचून जसं दसरो झालो तसं पावसान काय आपलं पाठमागे केल्यानंच. बाबा गरमी माझी तर करा. हालत बघा. करा तुम्ही गरमीत फराळ. एका सचिन म्हणून कोणतरी आहे तो लिहितो हो मोठी शहाणी तू असं कमेंट होती. त्याला नम्रताने उत्तर दिलं दिवाळी आहे छान बोलावे असे संस्कार झाले नाहीत वाटतं सचिन असं उत्तर दिलं तिने. धन्यवाद दादांनू पण आणि धन्यवाद ताईंनू. नम्रता ताईंना तर मनापासून धन्यवाद. मंगेश लिहिता भारतीय नारी सगळ्यात भारी. हो खरंच आहे भारतीय नारी सगळ्यात भारी. तिच्या हातात असता लाटणा कोलपाट. हा त्याच्यामुळे आम्ही आमका लाटूक सुद्धा जमता त्या लाटण्यात आणि जाऊ दे आता. चला आता रेसिपीची आपण सांगता करूया. हा हा झारो हाय घे भुतूर. होय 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 ते कसा होता डावो आणि उजवो दोन्ही हात काम करूचो म्हणजे जरा सांभाळून करूचा लागता. त्याच्यामुळे आता आपले सगळे तळले तर आपण वजन काट्यावर वजन करून दाखवतो. सगळे टाकले तर नाही होते. नाही होत. गर्दी होतली शेकतले नाही. आणि जसं मगाशी मी दाखवलंय एकमेकाक आतून शिजाचे नाही कच्चे रवतले. त्याच्यामुळे जेवढे कढईच्या तेलात तुमचे मावतील तेवढेच तुम्ही सोडा. आणि जास्त सोडलं तर तेल थंड पण होता त्याने पण वाढत पडला तू. हे बघा नंतर म्हणतात ना की झालं तर पटकन आपण टाकून करून घेऊया तर नाही. तेव्हा गॅस सुद्धा तुम्ही म्हणाल तर फास्ट करू शकत नाही. नाहीतर ते म्हणतात ना मी आता म्हणत होती लाईव्हला यायला मी गॅस फास्ट करते चकल्या शेकते पण बघितल्या ना तर लगेच सोनम म्हणते की मम्मी आतून नरम होते. मग मी परत गॅस लो केला आणि शेकायला घेतलं कारण घाईत नाहीच करायचा फराळ. शांत राहा आणि व्यवस्थित करा. हे बघा जास्त वेळ लागतच नाही. 2 मिनिटात होतात त्या मीडियम आचवर कारण आपण पातळ लाटली आहे ना त्यामुळे त्या होतात 2 मिनिटात होतात. काही गरज नाहीये की पटकन तुम्ही टाका तेलात आणि मोठी गॅस करा आणि भाजा. ह्या बघा आता ह्या इथे नितळ ठेवल्या मी डाव्या हाताने ह्या सोडून पण घेतल्या. आता इतपत झाले आहेत ना आता त्या तेलात होणार. मग मी काय करते गॅस करते बंद. त्या तेलामध्ये आपल्या होणार. हे बघा गॅस बंद केला एकदम पण तो काय बदामी रंग आला नव्हता. मग मी गॅस बंद केला पण त्या तापलेल्या तेलात आपल्या ह्या चांगल्या शेकून येणार. चला आता आपण वजन करूया. हा आता आपण वजन करून बघूया. इधर ही पता चलता है कि कितना कुरकुरीत हुआ है कितना खुशखुशीत. ये देखो अभी ये वजन काटा 550 ग्रामच्या वर झालेला आहे. त्याच्यात गरम घालूया. हे बघा टाकताना सुद्धा याचं पडू नका तरी पण थोडेसे वर खाली ते होतात एकावर एक. म्हणजे बघा 600 ग्राम थोडंसं प्लेटचं वजन आपण मायनस करूया. 2 वाटीमध्ये तुम्हाला अर्ध्या किलोच्या वरती शंकरपाळ्या होतात. खाऱ्या शंकरपाळ्या आपल्या झालेल्या आहे. म्हणून माझं प्रमाण हेच आहे की तुम्हाला जर अर्ध्या किलोचा पदार्थ करायचा आहे
तर तुम्ही पाव किलोचं प्रमाण घ्या. म्हणजे तुमचा जो पदार्थ आहे तो अर्ध्या किलोचा बरोबर होतो. खाऊन दाखवू? आवाज दाखवतो. माईक थांबा, माईक जवळ घे. इलो तर कमेंट मध्ये सांगा नक्की, डबल टॅग करून नाही लाईक इलो तरी पण सांगा. आम्ही जेव्हा आवाज घेत असतो ना तेव्हा असा करतो. हे तरी अजून थंड नाही झालेत, हा तरी पण हे बघा किती खुसखुशीत झालेले आहेत. आणि खालची अशा- घे ही घे हा. खालची घे. आणि हे जे आता जरा नाहीतर मला ती कुरकुरीत नाही शेकली तरी सुद्धा ती हे बघा. कशी ह्या रंगावर शेकली तरी सुद्धा काय खुसखुशीत. बिस्किटाप्रमाणे हा. खारी बिस्किट. एका खारी बिस्किटच बोलावं हा ह्या बघा ह्यो आपलो भुगो. आतमधून पण शेकलेली आहे ही बघा. म्हणजे आपण घाई गडबडीमध्ये ही शेकूसारखी नाही, तुमका दाखवलं. फक्त पहिला कडकडीत तेल करा आणि नंतर मीडियम गॅसवर ही सगळे शंकरपाळे तुम्ही तळून घ्या. खारे शंकरपाळेच येतात. गोडे शंकरपाळे का म्हणतात त्याचा कमेंट मध्ये खाली उत्तर सांगा. तसा वैदिक माहिती आहे पण त्यांना आठवणार नाही. त्यांना आठवताला आता वायच. आता शेवटची कमेंट काय आहे ती घेऊया आणि क्लोजिंग करूया. आता 4 दिवसाचा तुमका व्हिडिओ हवो असत तर खाली सांगा. येतलो गुळ पोह्याचो. हा, नम्रता लिहिते वाव मस्त. कोमल लिहिते थँक्यू सांगितल्याबद्दल. जास्त टाकायल्यावर गार होतं तेल. बरोबर, म्हणूनच आम्ही ते म्हणतात ना प्रमाणातच टाकल्या. जास्त एकदम अशा टाकायला गेलो नाही की बाबा आता असं होतं की जेव्हा एंड येतो ना तेव्हा आपण बोलतो अरे यार संपली एकदाची, सगळंच टाकते. पण त्याच वेळेला आपण नेमकं चुकतो. म्हणून घाई गडबडी न करता पेशन्स. चला, अशा प्रकारे आपलं हे खाऱ्या शंकरपाळ्याचं लाईव्ह आपण एंड करतो. आणि तुम्ही पुढचे व्हिडिओ आता 2 दिवस लाईव्ह नाही, 3-4 आणि तुमका सगळ्यांका दिवाळीच्या हार्दिक हार्दिक लाख आणि करू आम्ही प्रयत्न करू. पण तुम्ही जास्तीत जास्त कमेंट करा. आता लाईव्ह संपल्यावर पण कमेंट करू शकताच तुम्ही की येवा आमका 4 दिवसाचा व्हिडिओ दाखवा. नक्की कारीट बिरीट फोडून. हा, आणि कारीट फोडून काय बोलतात तासू झाली. तर अशा प्रकारे आपलं परब किचनचा हे लाईव्ह व्हिडिओ इथे समाप्त होता. आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आमचे युट्यूब चॅनल नक्की फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. आम्हाला तुम्ही इन्स्टावर फॉलो करू शकता, फेसबुकवर फॉलो करू शकता आणि युट्यूबवर तुम्ही करतच आहात. आणि रविवारचा आपण लाईव्ह येणारच आहोत. व्हेज नॉन व्हेजला आता सुरुवात झालेली असा. चला, अशा प्रकारे गुड बाय, टाटा. दिवाळी मस्त सेलिब्रेट करा, खा प्या, आनंदाने राहा. आणि सगळे पदार्थ परब किचन वर बघा. दिवाळीचा पोरो फराळ असा एक गोडाची रेसिपी लाडू पासून. एक गोडाची रेसिपी रवलेली आहे ती बघूया. भाऊबीजेच्या आसपास जर शूट करता आली तर तुमका नक्की टाक. तुझं झाली तर वेळ मिळाला तर. या वेळेत आम्ही अनारसे पण दाखवलं. 1+